बॉम्बे हायकोर्ट क्लर्क टायपिंगची एक्झाम कशा पद्धतीने घेतली जाते आणि नेमका पॅसेज हा किती लाईनीचा असतो किंवा किती ओळीचा असतो ती संपूर्ण माहिती लाईव्ह आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। ज्या पद्धतीनं आपण टायटल दिलेला आहे त्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर पाहता हे ओरिजिनल पॅसेज आहे टायपिंगचा। टायपिंग टेस्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। वेळ असतो 10 मिनिट्स। लँग्वेज टेस्ट आहे इंग्लिश आणि 18/6/2023 ला ही एक्झाम झालेली आहे। पहा इथं वेळ दिलेला आहे, काय आहे वेळ या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 10:55 AM आणि स्टार्ट टाइम आहे आणि एंडिंग आहे 10:17:55 म्हणजेच 10 मिनिटांमध्ये हा संपूर्ण पॅसेज टाइप केलेला आहे। तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित नसते की बॉम्बे हायकोर्टामध्ये टायपिंगचा पॅसेज हा किती ओळीचा असतो आणि कशा पद्धतीने असतो। तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर तयारी करत असाल क्लर्कची तर तुम्हाला शेवटपर्यंत जायचं। निवड जर घ्यायची असेल तर सर्व गोष्टी तुम्हाला सुरुवातीपासूनच कराव्या लागतात। लेखी परीक्षेची तयारी, टायपिंगची तयारी आणि मुलाखत या गोष्टी ऑलरेडी तुम्हाला व्यवस्थितपणे करावं लागतात। यामध्ये एकही गोष्ट जर नसेल तर तुम्ही स्पर्धेमध्ये टिकणार नाही आणि शेवटपर्यंत तुम्ही जाणार नाही। यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे टायपिंग, कारण लेखी परीक्षेमध्ये गुण घेऊन चालत नाही, तर टायपिंग सुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे, म्हणजेच कंपल्सरी आहे। तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही जर क्लर्क या पदाची तयारी जर करत असाल तर यासाठी आपण लिपिक या पदासाठी स्पेशली क्वेश्चन सेट तयार केलेले आहेत, एकदम अत्यंत माफक दरामध्ये आणि क्वालिटीचे क्वेश्चन्स पेपर आहे। तुम्ही पाहू शकता वेबसाईटवर जाऊन, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। बरेच या ठिकाणी मी पाहिले आहे की मार्केटमध्ये सध्या क्वेश्चन सेट भेटत आहे, ते क्वेश्चन सेट मी पाहिलेले आहेत, परंतु मला त्या क्वेश्चन सेट मध्ये तेवढे क्वालिटीचे क्वेश्चन्स काही ठिकाणी आढळलेले नाहीत आणि ते क्वेश्चन पेपर त्यांच्या लेवलनं त्यांनी तयार केलेले आहेत। परंतु आपण या ठिकाणी जे काही मटेरियल्स आहे ऑलरेडी एक्झाम दिलेले आहेत भरपूर हायकोर्टच्या, त्याच्यानंतर जे हायकोर्टमध्ये आपले विद्यार्थी आहेत त्यांचा आढावा घेतलेला आहे, त्यांनी लागलेले आहेत, डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये लागलेले आहेत। संपूर्णचा या ठिकाणी आढावा घेऊन, रिस्पॉन्स घेऊन आपण सर्व कंटेंट्स व्यवस्थित ऑथेंटिक तयार केलेले आहे आणि तुम्हाला माहित आहे तुम्ही आपल्या चॅनलला टिकून आहात तर ऑथेंटिक माहिती आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो। टायपिंगची एक्झाम असो, लेखी परीक्षा असो, मुलाखत असो, कोणतीही माहिती आपण ऍक्युरेट प्रोव्हाइड करत असतो। तर संपूर्ण मटेरियल्स आहे मित्रांनो, तुम्ही बाय करा आणि जोरदार तयारी लागा। काही समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स करा। आपला व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे, त्या ठिकाणी देखील तुम्ही SMS करू शकता। आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही हार्ड कॉपी आहे मित्रांनो, पूर्ण 400 शब्दांची हार्ड कॉपी आहे, म्हणजे याचा अर्थ पूर्ण 40चा पॅसेज आहे आणि बॉम्बे हायकोर्ट मध्ये सुद्धा तुम्हाला 40चा पॅसेज काय करायचा आहे, टाइप करायचा आहे, म्हणजे 400 शब्दांचा पॅसेज तुम्हाला टाइप करायचा आहे। आता यामध्ये जो काय आपला महत्त्वाचा पॉइंट होता की किती ओळी असतील किंवा किती लाईनी असतील किंवा कशा पद्धतीने पॅसेज असेल, तर हा जो पॅसेज दिसत आहे लाईव्ह एक्झामला टाइप केलेला आहे, परंतु हा जो पॅसेज आहे तो की हायकोर्टच्या एक्झाम मध्ये आपण टाइप केलेला नाही। जे काय मुद्रांक लेखन विभागामध्ये नाशिकची जी काय मुद्रांक विभाग आहे त्यामध्ये टायपिंगची एक्झाम झाली होती, तर त्याचा 40चा हा पॅसेज आहे आणि आपला हायकोर्टचा पॅसेज सुद्धा अशाच पद्धतीने सेम टू सेम असतो। फक्त एवढंच असते या ठिकाणी जे काही अंतर आहे एका लाईनी मधला तर तो त्यांचा जास्त असतो डिस्टन्स, त्याच्यामुळे आपला पॅसेज 2 ते 3 पेजेसवर जातो आणि मिनिमम 30 ते 32 लाईनी या ठिकाणी आपल्याला आढळून येतात 400 शब्दाचा, ते आपल्याला त्या ठिकाणी 10 मिनिटांमध्ये टाइप करायचा असतो। परंतु जर या ठिकाणी अंतर जर कमी केलं आपण त्याचं तर एवढाच पॅसेज त्या ठिकाणी 40चा होतो, एवढाच पॅसेज तुम्हाला टाइप करायचा आहे। परंतु असं असते की त्या ठिकाणची परिस्थिती वेगळी असल्यामुळे 10 मिनिटांमध्ये विदाऊट बॅकपेस आणि विदाऊट चूक कव्हर होणं थोडंसं अत्यंत काय असते त्या ठिकाणी कठीण असते, त्याच्यामुळे त्याला प्रॅक्टिस लागते, प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही। आणि ही संपूर्ण तयारी, प्रॅक्टिस असो, तयारी असो, आपले सर्व कंटेंट्स असो आपल्या वेबसाईटवर खास तुमच्यासाठी आपण तयार केलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन बाय करू शकता। यामध्ये महत्त्वाचे पॅसेज आहेत, हायकोर्टचे पॅसेज आहेत, त्याच्यानंतर कम्प्युटरचे क्वेश्चन्स आहेत आणि बॉम्बे हायकोर्ट लिपिक या पदासाठी क्वेश्चन सेट तयार केलेला आहे आणि नागपूर बेंचसाठी देखील शिपाई या पदासाठी क्वेश्चन बँक तयार केले, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करू शकता आणि चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता। अजून तुमची काही समस्या असेल तर कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स करू शकता। तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि टेलिग्राम असो व वेबसाईट असो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता।